Okay, what is the difference between core Java and advanced Java? ओके, कोर जावा मध्ये आणि ॲडव्हान्स जावा मध्ये डिफरन्स काय आहे ते आपण या व्हिडिओमधून बघूया. ठीक आहे, तर बघा, बेसिकली देअर इज नो डिफरन्स इन बिटवीन कोर जावा अँड ॲडव्हान्स जावा. कोर जावा आणि ॲडव्हान्स जावा अशी कोणतीही टर्म अवेलेबल नाही, और वी कॅन से जावा डेव्हलपमेंट कम्युनिटीने असं सांगितलेलं नाही की कोर जावा वेगळी आहे, ॲडव्हान्स जावा वेगळी आहे. अजिबात नाहीये. जावा फक्त एकच प्रोग्रामिंग लँग्वेज आहे. मग हे कोर जावा, ॲडव्हान्स जावा कोणी बनवलं? तर आपण बनवलं. ठीक आहे, कोणी बनवलं? आपण बनवलं. का बनवलं? कारण कोर जावामध्ये आपण बेसिक कॉन्सेप्ट ठेवल्या आणि इन ॲडव्हान्स जावा आपण काय केलं, त्या थोड्या लिटल बिट हार्ड कॉन्सेप्ट आपल्याला वाटत होत्या, जे की ॲडव्हान्स होत्या, ते आपण ॲडव्हान्स जावामध्ये ठेवल्या. कशासाठी? आपल्या अंडरस्टँडसाठी, राईट? टू आवर अंडरस्टँडिंग we are divided into two parts, that is core Java and advanced Java. But there is no any difference in between that. There is only one programming language, that is Java. ओके, कोर जावा आणि ॲडव्हान्स जावा कोणी बनवलं? आपण बनवलं. मग इंटरव्ह्यू मध्ये तो क्वेश्चन फॉरवर्ड केला जातो, विचारला जातो. कारण बघा, काही जणांना कोर जावा माहित असतं, काही जणांना ॲडव्हान्स जावा माहित नसतं. ठीक आहे, मग व्हॉट इज कोर जावा, व्हॉट इज ॲडव्हान्स जावा, हा क्वेश्चन क्रिएट झालेला आहे. कधी? ज्यावेळेस हे डिवायडेशन करण्यात आलं की कोर जावा एक असते, ॲडव्हान्स जावा एक असते. पण असं काही नसतं. ठीक आहे, जावा एकच प्रोग्रामिंग लँग्वेज आहे, त्याचं डिवायडेशन आपण आपल्या अंडरस्टँडिंगसाठी केलेलं आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, मग आपल्याला याचा आन्सर तर द्यावंच लागणार आहे की व्हॉट इज कोर जावा, व्हॉट इज ॲडव्हान्स जावा. ठीक आहे, त्याच्यासाठी मी पण हा व्हिडिओ बनवतोय. तर बघा, व्हॉट इज कोर जावा, व्हॉट इज ॲडव्हान्स जावा. कोर जावामध्ये ज्या बेसिक कॉन्सेप्ट आहेत त्या सगळ्या कोर जावामध्ये आपण पुट केल्या. मग कोणत्या बेसिक कॉन्सेप्ट? जसं की सिलेक्ट स्टेटमेंट असतील, इफ एल्स असेल, एल्स इफ असेल. ठीक आहे, देन इफ स्टेटमेंट असेल, देन लूपिंग स्टेटमेंट असतील, स्विच केस स्टेटमेंट असतील, दॅट इज ट्रान्सफर स्टेटमेंट, राईट? देन उप्स कन्सेप्ट असतील, डेटा टाइप्स, व्हेरिएबल, या सगळ्या कन्सेप्ट बघा. उप्स कन्सेप्ट, त्याच्यानंतर एक्सेप्शन हँडलिंग, राईट? त्याच्यानंतर फाईल हँडलिंग. हे जे सिंपल कॉन्सेप्ट आहेत त्या कुठं ठेवल्या आपण? कोर जावामध्ये. और वी कॅन से इन कोर जावा देर इज अ फंडामेंटल कॉन्सेप्ट. ओके, कोर जावामध्ये काय? ज्या फंडामेंटल कॉन्सेप्ट आहेत, ज्या बेसिक कॉन्सेप्ट आहेत, ज्या शिकल्यानंतर आपण काय शिकू शकतो? ॲडव्हान्स जावा शिकू शकतो. असं नाहीये की तुम्ही कोर जावा नंतरच ॲडव्हान्स जावा केलं पाहिजे. वी कॅन डायरेक्टली गो फॉर ॲडव्हान्स जावा, राईट? आपण ॲडव्हान्स जावा पण करू शकतो, बट आपण त्याच्यासाठी कॅपेबल आहोत का हे चेक केलं पाहिजे. ओके, कारण स्टुडंट कोर जावा करून सुद्धा त्यांना ॲडव्हान्स जावा जमत नाहीये. दॅट इज अ रिअल फॅक्ट इन टुडेज वर्ल्ड. बघा, तुम्ही आज जर बघत असाल, कोर जावा करून सुद्धा ॲडव्हान्स जावा जमत नाहीये. मग डायरेक्टली ॲडव्हान्स जावा जमेल का हो? ठीक आहे, ज्याचा मेंदू शार्प आहे त्याला जमेलच ना, राईट? असं काही नाही की कोर जावा नंतरच ॲडव्हान्स जावा करा. ठीक आहे, तुम्ही जर जमत असेल ॲडव्हान्स जावा पण डायरेक्टली करा. ठीक आहे, जमत असेल तर. बट आपल्याला काय सांगितलं, तो कोर जावा अगोदर करा, कारण त्याच्या ज्या कॉन्सेप्ट आहेत त्या ॲडव्हान्स जावामध्ये तुम्हाला यूज करायचे, राईट? मग कोर जावा माहित असेल तरच ॲडव्हान्स जावा तुम्ही शिकू शकता चांगल्या प्रकारे. ठीक आहे, डायरेक्ट ॲडव्हान्स जावाला गेलात तर मग काही खरं नाही, तुम्हाला काहीच येणार नाही असं म्हणल्यात काय हे नाहीये. ठीक आहे, कारण बघा, ॲडव्हान्स जावामध्ये सगळ्या कॉन्सेप्ट जर तुम्ही बघितल्या तर कोर जावाच्या आहेत, राईट? उप्स कॉन्सेप्ट असतील, एक्सेप्शन हँडलिंग असेल, फाईल हँडलिंग असेल, ठीक आहे, स्ट्रिंग असेल, ॲरे असेल, हे सगळं तुम्ही कुठं यूज करतो? ॲडव्हान्स जावामध्ये, राईट? मग हे डिवायडेशन आपण का केलं? तर बेसिक कॉन्सेप्ट आपण कोर जावामध्ये ठेवल्या, त्या शिकल्यानंतर आपण ॲडव्हान्स जावा शिकू शकतो. ठीक आहे, मग आपण बघितलं कोर जावामध्ये काय काय असतं. मग एक्झॅक्टली ॲडव्हान्स जावामध्ये काय असतं? ॲडव्हान्स जावामध्ये काय असतं बघूया, देन दोघांचा डिफरन्स एकदा आपण बघूया. बघा, ॲडव्हान्स जावामध्ये ज्या लिटल बिट हार्ड कन्सेप्ट आपण त्याला म्हणतो, कोणकोणत्या? जसं की JDBC असेल, हायबरनेट असेल. व्हॉट इज JDBC? JDBC स्टँड फॉर जावा डेटाबेस कनेक्टिव्हिटी. ठीक आहे, डेटाबेस कनेक्ट करण्यासाठी जावाने प्रोव्हाइड केलेले ते काय आहे? एक API आहे. ओके, कशासाठी? टू कनेक्ट डेटाबेस, एनी डेटाबेस यू कॅन कनेक्ट. SQL असेल, MySQL असेल, ओरॅकल असेल, कुठलाही डेटाबेस जर तुम्हाला कनेक्ट करायचं असेल जावा सोबत, देन यू गो फॉर टू द
JDBC. Then we have also hibernate concept, like hibernate framework, we can say that हायबरनेटला आपण फ्रेमवर्क म्हणतो. ठीक आहे, कोणाचा आहे तो जावाचाच आहे, राईट, जावानेच प्रोव्हाइड केलेला फ्रेमवर्क आहे. मग हायबरनेटचा यूज काय, हायबरनेट इज ऑल्सो यूज टू कनेक्ट डेटाबेस. जर तुम्हाला डेटाबेस कनेक्ट करायचा असेल देन यू कॅन यूज हायबरनेट ऑल्सो. मग JDBC आणि हायबरनेट मध्ये डिफरन्स काय आहे, कोणतं यूज करावं, कोणतं बेस्ट आहे, तर बघा दोन्ही पण बेस्ट आहेत त्यांच्या त्यांच्या लेवलला. मग दोघांमध्ये डिफरन्स काय आहे ते आपण एका व्हिडिओमधून अपकमिंग व्हिडिओमध्ये तुम्हाला तुम्ही सांगूनच जाईल. ठीक आहे. मग हायबरनेट इज ऑल्सो यूज टू कनेक्ट द डेटाबेस. ओके. देन we have also JSP and servlet टेक्नॉलॉजी इन ऍडव्हान्स जावा. ठीक आहे, आपण त्याला पुट केले ऍडव्हान्स जावा मध्ये. ठीक आहे, बस वेगळं काही नाहीये. मग व्हॉट इज JSP सर्व्हलेट, बोथ आर दी सर्व्हर साइड टेक्नॉलॉजी, बोथ आर दी सर्व्हर साइड टेक्नॉलॉजी. बघा एक बेसिक डिफरन्स कोर जावा आणि ऍडव्हान्स जावा मध्ये. बाय युजिंग कोर जावा यू कॅन डेव्हलप स्टँड अलोन ऍप्लिकेशन. बाय युजिंग कोर जावा यू कॅन डेव्हलप स्टँड अलोन ऍप्लिकेशन, म्हणजे असं ऍप्लिकेशन जे विदाउट इंटरनेट चालतं ते तुम्ही डेव्हलप करू शकता. कसं, बाय युजिंग कोर जावा. ठीक आहे. बट बाय युजिंग ऍडव्हान्स जावा और वी कॅन से, जर तुम्हाला वेब ऍप्लिकेशन, दॅट मीन्स जर सर्व्हर वरती चालणारं ऍप्लिकेशन तुम्हाला बनवायचं असेल, दॅट इज वेब ऍप्लिकेशन, म्हणजेच इंटरनेट वरती चालणार, राईट. ते कुठं चालतं, सर्व्हर वरती, राईट. मग तसं जर तुम्हाला बनवायचं असेल, क्रिएट करायचं असेल, डेव्हलप करायचं असेल, यू गो फॉर दी ऍडव्हान्स. तुम्हाला कुठे जावं लागेल, ऍडव्हान्स जावाकडे. वाय, बिकॉज ऍडव्हान्स जावा इन्क्लूड्स सम अदर टेक्नॉलॉजीज लाईक JSP अँड सर्व्हलेट. ओके. मग JSP सर्व्हलेट मध्ये काय असतं, ते सर्व्हर साइड टेक्नॉलॉजी आहेत, त्याचा यूज करून तुम्ही वेब ऍप्लिकेशन क्रिएट करू शकता. असं ऍप्लिकेशन जे सर्व्हर वरती चालतं. मग काही जण म्हणतील सर्व्हर सर्व्हर सर्व्हर, एक्झॅक्टली व्हॉट इज सर्व्हर. सर्व्हर इज नथिंग बट इट इज अ सॉफ्टवेअर. ओके, इट इज अ सॉफ्टवेअर विच टेक्स विच इज द म्हणजे त्याची रिस्पॉन्सिबिलिटी काय आहे बघा, इट टेक्स द रिक्वेस्ट अँड प्रोसेस दॅट रिक्वेस्ट अँड आफ्टर दॅट गिव्स द रिस्पॉन्स टू द क्लायंट, राईट. सर्व्हर काय करतं, रिक्वेस्ट घेतं, देन ती रिक्वेस्ट प्रोसेस करतं आणि आफ्टर दॅट प्रोसेस केलेली रिक्वेस्ट त्याचा आउटपुट म्हणजेच काय, रिस्पॉन्स, ते क्लायंटला प्रोव्हाइड करतं. क्लायंट म्हणजे काय, वी आर क्लायंट, आपण युजर आहोत ना. आपण एक रिक्वेस्ट पाठवतो, फॉर एक्झाम्पल www.youtube.com, आपण रिक्वेस्ट पाठवली, कुठं गेली, सर्व्हरला. सर्व्हर काय करेल, प्रोसेसिंग करेल. ठीक आहे, प्रोसेसिंग करेल आणि देन प्रोसेसिंग केल्यानंतर जे काय आउटपुट असेल ते ॲज अ रिस्पॉन्स कोणाला पाठवेल, आपल्याला, राईट, आपल्याला पाठवेल. मग हे आपण कशामध्ये करतो, JSP आणि सर्व्हलेटमध्ये. ठीक आहे, आपण कोड लिहितो, लॉजिक लिहितो. ठीक आहे, आणि ते ऍप्लिकेशन आपण सर्व्हरवरती रन सुद्धा करतो. ठीक आहे. अपकमिंग व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगून देईल की व्हॉट इज एक्झॅक्टली JSP अँड व्हॉट इज एक्झॅक्टली सर्व्हलेट सुद्धा. ठीक आहे. मग देन इन ऍडव्हान्स जावा वी हॅव ऑल्सो कन्सेप्ट दॅट लाईक ऑफ स्प्रिंग बूट. व्हॉट इज एक्झॅक्टली स्प्रिंग अँड स्प्रिंग बूट, बोथ आर दी ऑल्सो सर्व्हर साइड टेक्नॉलॉजी, स्प्रिंग अँड स्प्रिंग बूट. ओके. सगळ्यात अगोदर इंट्रोड्यूस झालं स्प्रिंग आणि त्याच्यानंतर इंट्रोड्यूस झालं स्प्रिंग बूट. ज्या काही कॉन्सेप्ट स्प्रिंग मध्ये आहेत त्या स्प्रिंग बूट मध्ये सुद्धा आहेत. मग दोघांमध्ये डिफरन्स काय आहे, मग ऍडव्हान्स जावाचे व्हिडिओ मी आजपासून चालू करतोय, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टीचं नॉलेज, प्रॉपर JSP सर्व्हलेट काय असतं ते तुम्हाला मी या व्हिडिओमधून देईल. ठीक आहे. तर बघा, स्प्रिंग आणि स्प्रिंग बूट सुद्धा सेम JSP सर्व्हलेट सारखंच आहे, परंतु स्प्रिंग आणि स्प्रिंग बूट मध्ये थोडंसं कॉन्फिगरेशन लेस करण्यात आलं, और वी कॅन से कोड जो होता ना तो रिड्यूस करण्यात आला. म्हणजे डेव्हलपरला जास्त कोड लिहायची त्याच्यामध्ये गरज नाही, म्हणजे काय, इम्प्रूव्हमेंट करण्यात आली. ठीक आहे. स्प्रिंग बूट मध्ये काय करण्यात आलं, इम्प्रूव्हमेंट करण्यात आली. जो तुम्हाला कोड 100 लाईनचा लिहायचा होता तो तुम्ही तिथं 25 लाईनच्या कोडमध्ये सुद्धा तोच टास्क अचीव करू शकता. दॅट इज द पॉवर ऑफ स्प्रिंग बूट. ओके. मग ऍडव्हान्स जावामध्ये या टेक्नॉलॉजी येतात. आपण याला डिवाइड केलेला आहे. देर इज नथिंग डिफरन्स इन बिटवीन कोर जावा आणि ऍडव्हान्स जावा. और वी कॅन से कोर जावा इज ऍप्लिकेशन ऑफ ऍडव्हान्स जावा. म्हणजे काय, जर तुम्हाला ऍडव्हान्स जावावरती वर्क करायचं असेल तर तुम्हाला कोर जावा माहीतच पाहिजे.
कारण ॲडव्हान्स जावा इज 0% विदाउट कोर जावा. जर तुम्हाला कोर जावा माहीत नसेल तर तुम्ही ॲडव्हान्स जावामध्ये वर्क करू शकाल का? नाही. कारण सगळ्या कॉन्सेप्ट्स ज्या कोर जावामध्ये आहेत त्या ॲडव्हान्स जावामध्ये ॲज इट इज तुम्हाला पाहायला भेटतील. ठीक आहे, सगळ्या कॉन्सेप्ट. दॅट इज द डिफरन्स इन बिटवीन दॅट. की काय तुम्ही स्टँड अलोन ॲप्लिकेशन कोर जावाचा यूज करून करू शकता. ॲडव्हान्स जावाचा यूज करून तुम्ही वेब ॲप्लिकेशन क्रिएट करू शकता. Then there is a fundamental basic concepts in core Java, but in advanced Java there is a little bit advanced concept like JSP servlet, Hibernate, JDBC, Spring Boot, that type of concepts in present in advanced Java. Okay, there is nothing to say difference. Okay, जर तुम्हाला क्वेश्चन विचारला what is the difference in between that, just say 2 or 3 points, that's it. Okay, 2-3 पॉइंट सांगून टाका. बाकी जास्त डिफरन्स याच्यामध्ये आहे का? अजिबात नाही. ठीक आहे, आणि आपणच तो केलाय. ठीक आहे, देर इज ओनली वन प्रोग्रामिंग लँग्वेज, दॅट इज जावा प्रोग्रामिंग लँग्वेज. ओके, मग हे कोर जावा ॲडव्हान्स जावा आपणच केलेलं आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. आणि बघ काही स्टुडंट्स म्हणत होते की सर तुम्ही नोट्स पण द्या आम्हाला. ठीक आहे, जर तुम्हाला नोट्स पाहिजे असतील तर मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला नोट्स देईल. माझा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. मला मेसेज करा, तुम्हाला नोट्स कशाच्या पाहिजेत त्या मला सांगा. I will share to you. Okay, thank you.